सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या पुरा शहरातील आणि अनेक शहरातील लोक, भारतातील जवळजवळ लोक आज नशेमध्ये अधीन झालेली दिसतात। अनेक प्रकारच्या नशामध्ये आपले तरुण पिढी आज बर्बाद होत आहे। अशा या तरुण पिढींना आधार देण्यासाठी भारत नशामुक्त भारत अभियान आयोजित केलेलं आहे आणि या अभियानामध्ये ब्रह्मकुमारी आज आपल्या शहरामध्ये आले आहेत। मी त्यांचे स्वागत करतो आणि मी त्यांच्या या रथाला शुभेच्छा देतो। पंचायत समिती ह्या ठिकाणी तिथल्या कर्मचाऱ्यांना भेट देऊन आपल्या पुढा बस स्थानकावर आलेला आहे। या रथाचा हेतू हाच आहे की मनुष्य व्यसनाधीन होऊन आपलं जीवन जो आहे तो बर्बाद करत आहे। जर नशा करायचा असेल तर नारायणी नशा करा, ज्याच्यातून मनुष्य नरापासून नारायण बनेल आणि नारीपासून लक्ष्मीचं उच्च पद प्राप्त करेल। गटारात घेऊन जाणारा नशा काय कामाचा आहे? हा नशा सोडून द्या। नशा अनेक वर्षापासून आहे, पण आम्हाला चिंता आता अशी आहे की गोव्याच्या जवळ असल्यामुळे, बॉर्डर असल्यामुळे इथे ड्रग्ज यायला लागले। ते फार खतरनाक आहेत। एकदा ड्रग्जचं व्यसन चालू झालं तर ते सोडणं फार मुश्किल असतं आणि कायदा, इथे वकील सर उभे आहेत, NDPS ऍक्ट 1982 हा फार कडक कायदा आहे आणि आमच्या कुडाळ शहरातली काही मुलं, कॉलेजची मुलं ड्रग्सच्या विळख्यामध्ये सापडायला लागलेले आहेत, असे रिपोर्ट्स आहेत। तंबाखू, बिडी, सिगरेट तर होतच, पण आता हे ड्रग्ज हे नवीन व्यसन आलेलं आहे। तर आपण सर्वांनी जागृत राहूया। आपल्या विशेष शाळा कॉलेजमधल्या मुलांना आपण वाचूया। आमचा मेन फोकस जो आहे तो शाळा आणि कॉलेजमधली मुलं जी आहेत, जे देशाचं आणि घराचं पण भविष्य आहे, त्यांना आपल्याला वाचवायचं आहे। तर आमचे जास्तीत जास्त कार्यक्रम शाळा कॉलेजमध्ये असणार आहेत। आणि दुसरं, ज्यांना व्यसन सोडायचं आहे तर त्यांनी आम्हाला संपर्क केला तर आम्ही त्यांना विधी सांगू शकतो। गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आपल्या बरोबर आहेत, डॉक्टर्स आहेत आणि ब्रह्मकुमारीचं राजयोग मेडिटेशन, आम्ही असं म्हणतो मेडिसिन आणि मेडिटेशन दोघींनी तुम्ही कंबाईन केलं तर तुम्हाला रिझल्ट चांगले येतील। तर आम्ही दोन प्रकारे काम करणार। एक प्रिव्हेन्शन, म्हणजे जी मुलं अजूनपर्यंत गेलेली नाही आहेत व्यसनाकडे, त्यांना थांबवण्याचं काम करणार आहे। आणि दुसरं, जी गेली आहेत, सुरुवात केलेली आहे, त्यांना आपण परत खेचायचं आहे आणि जी अडकलेली आहेत त्यांना मानसोपचार, औषध आणि मेडिटेशनद्वारे व्यसनातून बाहेर आणायचं। आता हे सोपं काम नाही आहे, याला खूप वेळ लागणार आहे। हे फक्त एक गाडी फिरवली आणि भाषण केलं असं होणार नाही आहे। हे लॉंग टर्म प्रोजेक्ट आहे, म्हणजे हे अनेक महिने आपल्याला करावं लागणार आहे आणि त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे। तुम्हाला तुमच्या कुठल्याही गावामध्ये कार्यक्रम करायचा असेल, या कुडाळ जिल्ह्यातील कुठल्याही शाळा कॉलेजमध्ये प्रोग्राम घ्यायचे असतील तर तुम्ही आम्हाला बोलवू शकता। आणि मी पुन्हा सांगतोय, फक्त सरकारचं काम नाही आहे, फक्त ब्रह्मकुमारीचं काम नाही, किंवा फक्त इथे ज्या NGOज आहेत किंवा यांच्यासारखे प्रतिष्ठित लोक आहेत त्यांचं काम नाही। आपल्या सगळ्यांनी मिळून जर काम केलं तरच व्यसन मुळापासून जाणार।